Okay, good morning everyone. So in the last lecture, we have completed up to the secondary follicle, how it get formed in a oogonium. The oogonium are present in a ovary, and this grows at the in a ovary when the baby female child take birth. During that, it having primordial follicles in her ovary in the form of egg nest. Okay, bunch of this are present in a ovary, and then especially during at the age of puberty, the FSH is synthesized. This FSH, the follicle stimulating hormone, is synthesized, which works by the pituitary, anterior pituitary, which stimulates these primordial follicles. Okay, from the primordial follicles, near about 4 to 6 primordial follicles get switched on and get converted into primary follicle. Okay, here I am only showing one. Okay, primary follicle then grows in a size which having, okay, primary oocyte, which having a primary oocyte. It having primary oocyte having 2N condition. Okay, a diploid one. Here is also a primary oocyte surrounded by, these are the follicular cells. These cells are called as a follicular cells. Follicular cells. Okay. Then these are also the follicular cells. But what is the difference? Difference is that these follicular cells undergoes mitosis. Okay, these follicular cells undergoes mitosis to form number of these follicular cells. Now, mitotically divide these follicular cells are now called as granulosa cells, and forming granulosa layer. So these are the, now these cells are called as a granulosa cells. These cells are called as a granulosa cells. Okay, so listen everyone, here the primary oocyte which is arrested at meiosis first, okay, during the puberty, especially meiosis first, especially prophase first madhe ka asta arrested asta. At reason lakshat ghya. As you know, the female fetus in the womb having 2 million, okay, 2 million number of oogonium, okay, then its number reduces up to 1 million when during this happens during birth time, okay. After that, okay, 40,000. It remains up to the, this is present at the age of puberty in the female. Okay, so especially as you know, from the child stage, childhood, to gaining up to adulthood or up to the age of puberty. Puberty, where the onset of puberty. ओके तिथपर्यंत काय होत असतं पहा हा इथे एस्पेशली काय की बाबा ऍज यू नो की या ज्या काही सेल्स आहेत की त्या फिमेलच्या ओरी मध्ये फुल्ली फॉर्म ओरी ही 12 वीक मध्ये होते. आता 12 वीक मध्ये ती फुल्ली फॉर्म ओरी झाल्यानंतर पुढे काय होत आहे की ती फिमेलच्या ओरी मध्ये 2 मिलियन नंबर ऑफ प्रिमोरियल सेल्स किंवा आपण त्याला उगोनियम असं म्हणूया त्या प्रेझेंट आहेत. म्हणजे गॅमेट फॉर्म करणाऱ्या सेल्स ज्या काय आहेत त्या ऑलरेडी दीज आर प्रेझेंट इन द फिमेल ओरी. ओके, देन आफ्टर दॅट वेन दॅट फिमेल फिटस टेक बर्थ अँड आफ्टरवर्ड्स इट टेक्स अ टाइम गॅप अप टू द एज ऑफ प्युबर्टी, दॅट मीन्स 12 इयर्स पर्यंत जर आपण विचार केला तर तो पर्यंत काय झालंय की दिस इज रिमेन इन अ डॉर्मंट स्टेज. नाही तर मग काही जणांना प्रश्न असा येत असेल की प्रश्न आपल्याला येतोय की काय बाबा की प्युबर्टी इतक्या उशिराने किंवा अगोदर काय येत नाही किंवा त्या दरम्यान मग या सेल्स होतं काय. तर आता झालेलं काय आहे यामध्ये मियोसिस फर्स्ट झालेलं आहे.
पण हे मियोसिस जे काय आहे ते कंप्लीट झालेलं नाहीये, तर ते सीज झालंय, स्टॉप झालंय कधी कोणत्या फेजला, प्रोफेज वनला. आणि त्यामुळे इथे काय तयार झालंय, प्रायमरी ओसाइट तयार झालंय. काय आहे हे, प्रायमरी ओसाइट विच इज सीज्ड ओके और रिमेन डॉर्मंट ऍट रिमेन्स डॉर्मंट ऍट प्रोफेज फर्स्ट ओके. मग आता होते काय की ज्या वेळी एफएसएच रिलीज केला जातंय, पिच्युटरी कडनं एफएसएच रिलीज केलं जातं, त्यावेळी स्टिम्युलेशन मिळतं इथे. अँड दिस फॉलिक्युलर सेल्स, की आता हे जे काही आपण म्हणतो की फॉलिक्युलर डेव्हलपमेंट आपण पाहतोय, तर या फॉलिक्युलर सेल्स वरती आपण काल पाहिलं की रिसेप्टर्स आहेत. दिस रिसेप्टर्स आर टू, एफएसएच ला रिसीव करणारे आणि दुसरे कोणते, गॅस्परिन. व्हेरी गुड एव्हरी वन. कोणते आहे, एलएच ला रिसीव करणारे दोन प्रकारचे रिसेप्टर असतात. मग सुरुवातीला ज्या वेळेस फिमेल प्युबर्टीच्या एजला येते त्या दरम्यान फॉलिकलची डेव्हलपमेंट होण्यासाठी फॉलिकलला स्टिम्युलेट करणारा हार्मोन पिच्युटरी कडनं रिलीज केला. येस, नाव काय त्याचं, एफएसएच, फॉलिकुलर स्टिम्युलेटिंग हार्मोन ओके. मग आता त्यामुळे काय झालं की बाजूला असलेले या ज्या काही फॉलिक्युलर सेल्स आहेत, दिस फॉलिक्युलर सेल्स अंडरगोज मायटॉसिस. मायटॉसिसचा अर्थ काय आहे की द नंबर ऑफ दिस फॉलिक्युलर सेल्स इन्क्रीजेस. या नंबर ऑफ सेल्स काय झाल्या, इन्क्रीज झाल्या. ग्रॅन्यु आणि त्यांना आता आपण नाव काय देतोय, ग्रॅन्युलोसा सेल्स. क्लिअर झालं, त्या ऑलरेडी काय आहेत, फॉलिक्युलर सेल्सच आहेत. पण एफएसएच त्या सेल्स वरती काम केल्यामुळे त्या सेल मायटॉटिक डिव्हिजन मध्ये गेल्या, आणि मायटॉटिक डिव्हिजन मध्ये गेल्यामुळे आता त्यांचं नाव आपण बदललं, ट्रिगर केलं, बदललं, त्याला काय म्हणायचं, येस, ग्रॅन्युलोसा सेल्स. व्हेरी गुड. तर आता याला आपण काय म्हटलं, ग्रॅन्युलोसा सेल्स असं म्हटलं. दीज अंडरगोज डिव्हिजन कंटिन्युअसली. या तरी देखील काय, मायटॉटिक डिव्हिजन मध्ये जात राहतात आणि नंबर ऑफ सेल्स फॉर्म करतात. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये स्पेस निर्माण झाली. या स्पेसला आपण काय म्हटलं, अँट्रम. काय म्हटलं, अँट्रम ओके. दिस स्पेस इज कॉल्ड एज अ अँट्रम. आणि या अँट्रम मध्ये या ग्रॅन्युलोसा सेल्स, नाउ आय एम सेइंग ग्रॅन्युलोसा सेल्स ओके. या अँट्रमला दुसरं नाव काय सांगितलं होतं आपण काल, फॉलिक्युलर स्पेस. काय आहे, फॉलिक्युलर स्पेस. Filled with a fluid called as a, yes everyone, it is filled with a fluid called as a liquor folliculi. Okay, this is the liquor folliculi. Okay, this is the liquor folliculi. Filled with a substance called as a liquor folliculi. Okay, आता नंतर ना काय होतं है, आता है secondary follicle तयार झालं. म्हणजे सेकंडरी फॉलिकल मध्ये देखील काय आहे, इथे प्रायमरी ओसाइटस आहे. काय आहे, प्रायमरी ओसाइट आहे. त्यानंतर आता हे सेकंडरी ओसाइट जे काय आहे, की हे सेकंडरी ओसाइट कन्वर्ट होत आहे टर्शरी ओसाइट मध्ये. आता ते टर्शरी ओसाइट म्हणजेच काय, तर ग्राफियन फॉलिकल. व्हाय इट इज नेम्ड एज ग्राफियन, बिकॉज इट वॉज डिटेक्टेड फर्स्ट बाय द ग्राफियन, द सायंटिस्ट. And to give honor to him, it is named as a graafian follicle. So related with the graafian follicle, what is it? Ya cells ki sankhya vadhi. What is the name of these cells? Granulosa cells. Okay, tacha bhoti ek connective tissue cha layer tayar kela. Thick layer tayar kela gela. Okay. Aani ithe kaay ki ya granulosa cells ki sankhya ajun vadhat geli. As the number of these granulosa cells increases, the amount of fluid formed by these cells is also, yes, increased. Okay, मग त्यामुळे झालं काय, त्यामुळे होते का पहा, आता त्यामुळे झालं काय की या जे काही सेल्स आहेत, मग आता इथे आणि त्याचबरोबर याच्या भोवती नाव, आता याला मात्र आपल्याला, दिस इज द सेकंडरी ओसाइट. या सेकंडरी ओसाइट कडनं एक नॉन सेल्युलर सबस्टन्स तयार केला जातो, त्याच्याने एक लेअर तयार केला गेला, नेम्ड एज अ झोना पेलुसिडा. ह्याचं नाव काय आहे, झोना पेलुसिडा. ठीक आहे, नॉन सेल्युलर आहे,
Listen everyone, CET साठी नीट लक्षात घ्या, झोना पेलुसिडा इज नॉन सेल्युलर. ओके, हे नॉन सेल्युलर आहे. आता त्याच्या भोवती काय आहे, तर या फॉलिक्युलर सेल्स पण आता या फॉलिक्युलर सेल्स किंवा ग्रॅन्युलोसा सेल्स त्या काय झालेल्या अरेंज झालेल्या. आता याला नाव जे काय आहे, या सेल्सला नाव दिले करोना रॅडिएटा सेल्स, रॅडिएटिंग सेल्स. आता ते आपण पाहूया, मी सांगते तुम्हाला कशा पद्धतीने. ओके, सेकंडरी ओसाइट, दिस इज द सेकंडरी ओसाइट. त्याच्या भोवती काय आहे, तर झोना पेलुसिडा, त्याच्या भोवती करोना रॅडिएटा लेयर आहे. आता रिअरेंजमेंट कशी झाली ती पहा. सेलची रिअरेंजमेंट होत असताना ग्राफियन फॉलिकल सिंगी ऍज अ नोड म्हणून विचारलं जाऊ शकतं बरं का, ग्राफियन फॉलिकल वरती. आणि ग्राफियन फॉलिकलचं स्ट्रक्चर लक्षात आलं की बाकीच्या पण बाबी आपल्या क्लिअर होणार. त्याचबरोबर याच्यातील काही ज्या काही सेल्स आहेत, या काही सेल्स स्वतःला या पद्धतीने अरेंज करून घेतात. ओके, एक उंचवटा जर्म हिल तयार करतात. ओके, या सेल्सने स्वतःला रिअरेंज केलं आणि मग आता बाकीच्या ज्या काही सेल्स आहेत त्या सेल्स कशा तयार होतात. बाकीचं राहते, या सेल्सने तयार काय केलं, तर याच्या भोवती जस्ट अराउंड टू इट या सेल्स. आता इथे जी काही स्पेस आहे, ती स्पेस काय असणार आहे, तर दॅट विल बी अ फ्लूड. ओके, हा एक लेअर केला गेला थिकल लेअर. ओके, याला नाव या फॉलिक्युलर सेल्सच आहे. त्याच्या भोवती वन मोर लेअर इनर ऍज वेल ऍज आउटर अशा पद्धतीने काय झाले, हे लेअर तयार केले गेले. त्याच्या बाजूला स्ट्रोमल सेल्स असतात किंवा स्ट्रोमल फ्लूइड आहे. या फ्लूइडने काय तयार केलं जात आहे, तर याच्या भोवती कनेक्टिव्ह टिश्यूच मेम्ब्रेन तयार केलं गेलं. कनेक्टिव्ह टिश्यू मेम्ब्रेन. ओके, काय तयार केलं गेलं, कनेक्टिव्ह टिश्यू मेम्ब्रेन. तर आता हा ग्रॅन्युलोसा लेअर आहे, त्याच्या भोवती हे एक मेम्ब्रेन आहे आणि हे एक दुसरं मेम्ब्रेन. मी दोन वेगवेगळे कलर वापरते, त्याच्याने तुमच्या लक्षात येईल की हे दोन वेगवेगळ्या मेम्ब्रेन्स आहेत. क्लियर? तर आता हे जे काही स्ट्रक्चर आहे ना, हे ग्राफियन फॉलिकलच स्ट्रक्चर आहे. ओके, और इट इज कॉल्ड एज अ टर्शरी फॉलिकल. आता ही काय झाली, टर्शरी फॉलिकल, और इट इज कॉल्ड एज, स्पेलिंग पहा, GRAAFIN, ग्राफियन फॉलिकल. ओके, और इट इज ऑल्सो कॉल्ड एज एंट्रल फॉलिकल. Antral follicle. Why it is named as antral follicle? Because the characteristic feature of the graafian follicle is the space called as a, yes everyone, the space is called as a antrum. Ya space la nav ka dile apan, antrum asa dile. Ata neat laksha dya, apan ata label karu ya yala. Label kartana this is the secondary oocyte. Now it is a secondary oocyte. याला आपण काय म्हणतोय, सेकंडरी ओसाइट असं म्हणतोय. क्लियर? इथपर्यंत होतं प्रायमरी ओसाइट, आता ते काय झालंय, सेकंडरी ओसाइट झालंय. ओके, आणि त्याने काय केलं की इथे ते मेटाप्रोफेज मध्ये अरेस्टेड होतं, आता ते मात्र
अरेस्टेड ऍट मेटाफेज झालंय. सेकंडरी ओसाइट अरेस्टेड ऍट मेटाफेज. ते कशामध्ये अरेस्ट झालंय? आता मेटाफेज मध्ये अरेस्ट झालंय. म्हणजे इथे देखील त्याने स्वतःची सेल डिव्हिजन कम्प्लीट करून घेतली आहे का? डिव्हिजन कम्प्लीट करून घेतलंय का? नाही. मग ज्या वेळेस डिव्हिजन कम्प्लीट होईल त्यावेळेस वी कॅन टेल इट ऍज अ वी कॅन कॉल इट ऍज अ ओवम. त्याच वेळेस आपण त्याला ओवम असं म्हणू शकतो. क्लिअर? अन्यथा आपण तोपर्यंत त्याला काय म्हणणार आहोत? सेकंडरी ओसाइटस म्हणणार आहोत. क्लिअर सगळ्यांना? मग इथे काय तयार झालं? सेकंडरी ओसाइट तयार झालं. आणि सेकंडरी ओसाइट तयार होताना इथे फर्स्ट पोलर बॉडी पण तयार होतीये. क्लिअर झालं? मग इथे फर्स्ट पोलर बॉडी जी काय आहे ती देखील अलॉंग विथ दिस या बाजूला प्रेझेंट असते. आपल्या या ग्राफियन फॉलिकल मध्ये बुक मध्ये नाही मेन्शन केलेली, पण तुमच्या माहितीसाठी असू द्या काय आहे इथे फर्स्ट पोलर बॉडी पण आहे. आता हा ब्ल्यू कलरने दाखवलेला लेअर जो काय आहे तो कोणता आहे? इथपर्यंत लक्षात आलं सगळ्यांना? याला काय म्हटलं आपण? सेकंडरी ओसाइट म्हटलं. ते अरेस्ट कोणत्या फेजला झालंय सांगा आता? अरेस्टेड ऍट मेटाफेज. नीट लक्षात घ्या कि बाबा फिमेलच्या बॉडी फिमेल फिटस मध्ये असताना, ओके, म्हणजे चाइल्डहुड पर्यंत हे जे काय आहे हे डॉर्मंट स्टेज मध्ये राहिलं. प्रिमॉर्डियल सेल्स डॉर्मंट सेल्स मध्ये डॉर्मंट स्टेज मध्ये राहिलं का? तर त्याच्यामध्ये कोणत्या स्टेजला ते अरेस्ट झालंय? नीट ओरिएंटेड क्वेश्चन, सगळ्यांनी नीट लक्ष द्या. काय असेल? कुठे अरेस्ट झालंय? ते प्रोफेस फर्स्टला अरेस्ट झालंय. तर प्रायर टू फर्टिलायझेशन होतपर्यंत, ओके, फर्टिलायझेशन म्हणजे स्पर्मचं अरायवल त्याच्याकडे येतपर्यंत हे जे काय असेल ते काय असणार आहे? सेकंडरी ओसाइट असणार आहे. आणि ते कोणत्या फेजला अरेस्टेड असणार आहे? मेटाफेज फर्स्ट मध्ये, मेटाफेज मध्ये. क्लिअर? इथे प्रोफेज फर्स्ट, इथे मेटाफेज. क्लिअर झालं सगळ्या? नक्की. आणि म्हणूनच आपण याला सेकंडरी ओसाइट असं प्रिसाइज वर्ड वापरायचं रादर दॅन याला याला ओके याला सेकंडरी ओसाइट असं वापरायचं रादर दॅन द ओव्हम. ठीक आहे? तर आता नीट लक्ष द्या. ओव्हा कधी म्हणणार ते लक्ष द्यायला सगळ्यांच्या? जेव्हा स्पर्मचा अरायवल होईल आणि हे स्वतःच कम्प्लीट सेल डिव्हिजन करून घेईल मेटाफेज नंतर अनाफेज आणि नंतर टिलोफेज. ओके, तर सारा प्रोसेस इथे कम्प्लीट होतील. ओके, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणायचं? ओव्हम असं म्हणायचं. क्लिअर झालं असेल? ओके, आता त्यानंतर दिस वन इज दिस लेअर इज कॉल्ड एज झोना पेलुसिना. झोना पेलुसिना इज अ ट्रान्सपरंट नॉन सेल्युलर. ओके, हा ट्रान्सपरंट लेअर आहे आणि तो कोण तयार करतात? हे ओसाइटस तयार करतात. क्लिअर झालं? ओसाइटने जे काही सबस्टन्स तयार केला गेला त्याच्यापासून नॉन सेल्युलर मटेरियल जे काय आहे ट्रान्सपरंट मटेरियल लेअर त्याच्या भोवती तयार झाला. त्याचं नाव काय दिलं? झोना पेलुसिना. क्लिअर? आता त्याच्या भोवती या ज्या काही सेल्स आहेत तर या सेल्सला या एक्झॅक्टली कोणत्या सेल्स आहेत? तर ग्रॅन्युलोसा सेल्सच आहेत. ग्रॅन्युलोसा सेल्स म्हणजे कोणत्या? तर फॉलिक्युलर सेल्सच आहेत. लक्षात येते का? फक्त नावं बदलली. एफएसएल जेव्हा काम करायला सुरुवात करतो याच्यावरती तेव्हा याचं नाव बदललं आणि बनलं काय? ग्रॅन्युलोसा सेल्स. ओके, आता ह्या ग्रॅन्युलोसा सेल्स की ज्या झोनाच्या बाजूला आहेत, बरोबर का? झोनाच्या बाजूला असलेल्या सेल्सला नाव द्यायचं कोरोना रॅडिएटा सेल्स. काय नाव द्यायचं? कोरोना रॅडिएटा सेल्स. म्हणजे आता नीट लक्षात घ्या, हे एवढं इथून एवढं जे काही स्ट्रक्चर आहे हे स्ट्रक्चर ह्याला आपण कम्प्लिटली सेकंडरी ओसाइट असं म्हणतो. काय म्हणतो? सेकंडरी ओसाइट. आता त्यानंतर या ज्या काही सेल्स इथे अरेंज झाल्या दीज आर ऑल्सो द ग्रॅन्युलोसा सेल्स. रिअरेंजमेंट कशी झाली या सेल्सची? फ्लुइड वाढत गेलं, फ्लुइड वाढत गेलं वाढत गेलं, त्याने प्रेशर एक्झर्ट केलं एक्झर्ट केलं, यामुळे या सेल्स अशा पेरिफेरीला गेल्या, अशा कुठे गेल्या? पेरिफेरीला गेल्या. आणि काहींनी असं स्ट्रक्चर तयार केलं आणि याच्या भोवती पण लेअर तयार केला. पा, प्रेशर एक्झर्ट केलं गेलं, या ग्रॅन्युलोसा सेल्स काय झाल्या? बाजूला सरकल्या. त्यानंतर काहींनी या सेकंडरी ओसाइटच्या भोवती कव्हरिंग फॉर्म केलं, त्या कव्हर केलेल्या सेल्सला नाव दिलं कोरोना रॅडिएटा सेल्स.
आणि काहींनी काय तयार केला गेला, यानुसारचं स्ट्रक्चर असं हिल तयार केलं गेलं, उंचवटा तयार केला गेला. आता हे जे काही स्ट्रक्चर आहे, दिस स्ट्रक्चर इज कॉल्ड ॲज कुमुलस उफोरस. त्याला नाव काय दिलं? कुमुलस उफोरस. कुमुलस उफोरस काय नाव दिलं? कुमुलस उफोरस. आता व्हॉट इज द फंक्शन ऑफ दिस कुमुलस उफोरस? माहित पाहिजे अशी रचना करण्याचं काय कारण का? बाबा सगळ्याच बाजूला गेले असतं तर काय झालं असतं? काय फरक पडला असता का? हो पडतोय. का पडतोय? नीट लक्षात घ्या. तर हे कुमुलस उफोरस जे काही तयार केलंय, तर हे तयार करण्यामागचं कारण म्हणजे काय की जेव्हा हे ग्राफियन फॉलिकल रप्चर होईल ना, तर त्याला रप्चर होण्यासाठी ची साईट म्हटलं तर काय असणार आहे? ही कुमुलस उफोरस. इथे रिलीज करून चालणार नाही, ते जाणार कुठे? तर या फ्लुइड मध्ये जाणार. मग त्याऐवजी काय की या कुमुलस उफोरस मधनं ते बाहेर येतं. ओके, क्लिअर झालं सगळ्यांना? कुमुलस उफोरस. ओके, आता त्यानंतर नेक्स्ट वन. आता त्याच्या बाजूला या ज्या काही सेल्स आहेत, येस, आता तुम्ही सांगा या सेल्सचं नाव काय आहे? येस एव्हरीवन, काय नाव असेल? जर्मिनल, दीज सेल्स, सॉरी जर्मिनल नाही, ग्रॅन्युलोसा सेल्स. दीज सेल्स आर कॉल्ड ॲज अ ग्रॅन्युलोसा सेल्स. ग्रॅन्युलोसा सेल्स. ओके, आणि याच्या भोवती असलेलं जे काही लेअर आहे की त्या स्ट्रोमल सेल्स कडनं तयार केलं गेलंय. स्ट्रोमल सेल्स कुठे आहेत? तर त्या स्ट्रोमा मध्ये आहेत. ओके, तर त्यांच्याकडून हा थिकल लेअर तयार केला गेला. हा काय तयार केला गेला? थिकल लेअर तयार केला गेला. ओके, आणि हा जो काय आहे, दिस लेअर इज कॉल्ड, की जो ब्ल्यू ने इंडिकेट केला इथे, थिका इंटरना. थिका इंटरना. And this layer is called as a theca externa. Theca externa. Theca interna and theca externa. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर especially theca interna जो काय आहे, this internal layer which secretes estrogen. हा काय सिक्रेट करतोय? इस्ट्रोजन सिक्रेट करतोय. आता तसंही आपण पाहिलं की जसं FSH काम करतोय, as soon as the FSH get formed or secreted, which works on primordial follicles and it gets stimulated and the mitosis takes place and the number of follicular cells get formed. As soon as the follicular cells or granulosa cells get formed, it start to secrete estrogen. Tani suruvat kay keli tar estrogen form karayla suruvat keli, but the amount of estrogen increased. इन्क्रीज कधी झाला? की ज्या वेळेस या सेल्सची संख्या अत्यधिक झाली आहे, नंबर ऑफ सेल्स वाढलेल्या आहेत, आणि त्याचबरोबर काय थिकल लेअर पण तयार झाला. मग हा थिकल लेअर त्यातल्या त्यात थिका इंटरना सीटी झाली. हुम आता वन ऑफ द फंक्शन ऑफ ओवरी आपण पाहिलं काय आहे? फर्स्ट सिक्रिशन ऑफ ओव्हॅरियन हार्मोन. मग इस्ट्रोजन हा ओव्हॅरियन हार्मोन आहे, आणि इस्ट्रोजन हा कोण सिंथसाइज करत? तर कोणता लेअर असेल? तो थिका इंटरनल लेअर असेल. क्लिअर कन्सेप्ट एकदम क्लिअर झाली सगळ्यांना? मग आता मला सांगा की ग्राफियन फॉलिकल फॉर्म होत पर्यंत काय झालंय? की इस्ट्रोजनचं प्रमाण काय झालंय? त्याच्या पीकला गेलंय. आता इस्ट्रोजन मुळे दुसरी काय बाब होत असते तेही लक्षात घ्या. इस्ट्रोजन जो काय आहे, हा इस्ट्रोजन एंडोमेट्रियमचं लायनिंग जे काय आहे ते थिक करत जातो. काय करतो? तो एंडोमेट्रियल लायनिंग थिक करतो. ओके, म्हणजे थिकनिंग ऑफ एंडोमेट्रियम, एंडोमेट्रियमचं थिकनिंग घडून आणतो. ठीक आहे, सो इस्ट्रोजनचं फंक्शन काय आहे? तर थिकनिंग ऑफ एंडोमेट्रियम. ओके, एंडोमेट्रियमला थिक करणं इज वन ऑफ द फंक्शन ऑफ दिस इस्ट्रोजन. क्लिअर झालं? मग ग्राफियन फॉलिकल सगळ्यांचं लक्ष झालं. तर हे ग्राफियन फॉलिकल तयार झालं म्हणजे इथून, म्हणजे खास करून प्रिमॉर्डियल फॉलिकल टू, प्रिमॉर्डियल फॉलिकल पासून ते ग्राफियन फॉलिकल तयार होत पर्यंत इट टेक्स नियर अबाउट 14 डेज. किती दिवस घेतात हे? ओरीमध्ये किती दिवस घेतले जातात याच्याकडनं? 14 डेज घेतले जातात. आता त्यानंतर काय होतं ते मी इथेच एक्सप्लेन करते. मग ग्राफियन फॉलिकल, वन्स अगेन वी विल टेक अ रिव्ह्यू ऑफ दिस ऑल. द ग्राफियन फॉलिकल
and it having secondary oocyte, which is arrested at metaphase, which is covered by a non-cellular membrane called as a zona pellucida, which is transparent one. This zona layer, zona pellucida, is covered by a cells called as corona radiata cells. And this whole assembly is kept on the cumulus oophorus, and this is surrounded by a fluid called as Leaker folliculi, which provides nourishment to all this structure. Okay, the nourishment provide karte ya sagala, and the cavity called as antrum. Then these are the granulosa cells, and just surround to the granulosa there is a theca layer, and theca is of two, theca interna and theca externa. These two are formed from the outermost layer called as it's a connective tissue. Connective tissue pasun te tayar zale stromal tissues je ka hai tancha pasun he tayar zale stromal cells pasun tayar zale ani tatla theca interna jo ka hai which is responsible for secretion of estrogen. Clear khala estrogen cha secretion karnyasathi ata hote kay nantar na ata ovulation honar hai next phase madhe की आता यामध्ये आता आपण फॉलिक्युलर डेव्हलपमेंट पाहतोय ओव्हरीच्या आत मधली. ठीक आहे, आता यानंतर आपण नेक्स्ट इथे मी रफ करते. आता यानंतर काय होते पहा, this is all in a ovary khup modhi kadli na tumhi diagram aplyala kay karayche thodi yachatas mi piece of ovary dakhavte chalte khup modhi kadli harkat nahi ata hote kay okay ata he saganchya lakshat ala prime primordial cells एग्नेस्ट आहे इथे ओगोनियम किंवा एग्नेस्ट आहे त्यानंतर प्रिमॉर्डियल सेल्स टू प्राइमरी प्राइमरी फॉलिकल दिस इज सेकेंडरी फॉलिकल दिस इज टर्शरी फॉलिकल क्लियर इथपर्यंत क्लियर टर्शरी फॉलिकललाच आपण काय म्हटलं ग्राफियन फॉलिकल किंवा एंट्रल फॉलिकल बिकॉज कैरेक्टरिस्टिक फीचर ऑफ द ग्राफियन फॉलिकल इज द एंट्रम. ठीक है, ओके. आता त्यानंतर काय झालं की आता हे जे काही सारं होत आहे तर हे कोणाच्या अंडर होत आहे तर आता ही आपण टीएस ऑफ ओवरी पाहतोय याच्यामध्ये काय झालंय की एस्पेशली इथे काम केलंय त्या हार्मोनचं नाव आहे एफएसएच फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन. आता हा एफ एस एच जो काय आहे ना दिस एफ एस एच हा एफ एस एच इथे पण काम करतोय ओके इथे पण येत आहे आणि इथे पण म्हणजेच काय तर प्रिमॉर्डियल फॉलिकल टू ग्राफियन फॉलिकल ही जी काय डेव्हलपमेंट आहे फॉलिकलची इट कम्स अंडर द हार्मोन नेम्ड एज एफएसएच. कशाच्या अंडर येणार आहे, कोणामुळे झाली ही फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन मुळे झाली. क्लियर झालं. आता यानंतर काय झालं की एज यू नो की एस्ट्रोजनचं प्रमाण काय झालं इथे याच्यामुळे काय झालंय थिका इंटरनामुळे एस्ट्रोजनचं प्रमाण काय झालंय एस्ट्रोजन इथे जसं की हे तयार झालं इस्ट्रोजन तयार व्हायला सुरुवात झाला अमाउंट इस्ट्रोजन इथे सेल वाढत गेला आणि इथे तर काय झालंय की थिका इंटरनल लेअर तयार झाला त्याच्याने इस्ट्रोजनचं प्रमाण काय झालं खूप झालं प्रचंड झालं इस्ट्रोजनचं प्रमाण त्याच्याने झालं काय त्याच्याने काय झालं की हा स्टिम्युलस गेला कुठे पिट्युटरीकडे हा एक फीडबॅक जातो कुठे आता पिट्युटरी कडे गेल्यानंतर
आता पिट्यूटरी कडे गेल्यानंतर झालं काय इथे पिट्यूटरी कडे हा स्टिम्युलस गेला की बाबा इस्ट्रोजनचं प्रमाण आता काय झालंय जास्त झालंय तर ह्याच्याने काय झालं एक निगेटिव्ह फीडबॅक बसला निगेटिव्ह फीडबॅक बसल्यामुळे झालं काय की इथे आता एफएसएच नकोय काय नकोय आता थांबू बाबा एफएसएच मुळे काय झालं फॉलिक्युलर डेव्हलपमेंट झाली फॉलिक्युलर डेव्हलपमेंट झाल्यामुळे जसं फॉलिकल डेव्हलप व्हायला लागलं तसं तसं इस्ट्रोजनचं प्रमाण काय झालं येस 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 व्हेरी गुड इस्ट्रोजनचं प्रमाण काय झालं वाढलं काय झालं इस्ट्रोजनचं प्रमाण इथे वाढलं इस्ट्रोजनचं प्रमाण वाढलं तर त्याचा फीडबॅक बसला पिट्युटरीला त्याने निगेटिव्ह फीडबॅक दिला आणि त्याच्याने काय झालं एफएसएचचं सिक्रिशन काय केलं इथे थांबवलं गेलं स्टॉप झालं एफएसएचचं सिक्रिशन थांबवलं गेलं as soon as FSH synthesis gets stopped tachane kay zalo tar tya mule zalo kay ki ithe the another hormone tacha naav ahe LH mhanje kay luteinizing hormone secrete kela gela par ha luteinizing hormone jasa estrogen kami pramana secrete hot hot nantar na jast zalo tasa nahi तर इथे काय झालं ह्याचं प्रमाण रिलीज होतानाच सो मेनी अमाऊंट कि ज्याला टन्स ऑफ आपण म्हणू इस्ट्रोजन सॉरी एलएच जो काय आहे तो रिलीज झाला म्हणजे असं म्हणू नका टन्स पण काय खूप प्रमाणामध्ये काय मला म्हणायचं काय की खूप प्रमाणामध्ये एलएच काय झालं सिक्रेट झालं वेन द लार्ज अमाऊंट ऑफ एलएच इज सिक्रेटेड बाय एंटेरियर पिट्युटरी दॅट इज द डे ऑफ 14th हा डे कोणता असेल 14th डे असेल दिस विल बी द 14th डे आणि हा 14th डे असेल तुमच्या मग हे लक्षात आलं असेल इथून ते इथपर्यंत फिमेल मेन्स्ट्रुअल सायकल असतं 28 दिवसाचं त्यातील पहिले 14 दिवस जर पाहिलं तर फॉलिकलची डेव्हलपमेंट झाली आणि त्यासाठीचा जो काही हार्मोन आहे दॅट हार्मोन कोणता आहे येस एफएसएच आहे ठीक आहे म्हणजे निम्म्या दिवसांपर्यंत एफएसएच पुढच्या दिवसांमध्ये एलएच लक्षात आलं मग आता काय झालं की एलएचचं प्रमाण जे काय आहे ते अत्यधिक झालंय आणि अत्यधिक प्रमाणात सिक्रेट झाला त्याला म्हणायचं एलएच सर्ज काय म्हणायचं एलएच सर्ज मुसळधार पावसासारखं प्रचंड प्रमाणात एलएच जे काय आहे ते सिक्रेट झालं त्यामुळे झालं काय हे एलएच जो काय आहे तो या फॉलिकलला स्टिम्युलेट